नमस्कार मित्रांनो, विया मराठी या यूट्यूब ऑफिशियल चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण या व्हिडिओमध्ये कसल्याही प्रकारचा जो खोकला असतो, खोकल्याची जी उबळ असते ती दूर करण्यासाठी एक सुंदर असा घरगुती आयुर्वेदिक उपाय आज मी तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा। मित्रांनो, तुम्ही हा जो उपाय आहे तो कोणीही केव्हाही आणि कधीही करू शकतो। या उपायासाठी आपल्याला फक्त या दोन वस्तूंची गरज आहे। उपाय केल्यानंतर कसल्याही प्रकारचा खोकला तात्काळ बरा करण्याची क्षमता या उपायामध्ये आहे। मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी फक्त आपल्याला या दोन वस्तूंची गरज आहे। चला तर मित्रांनो, काय आहे तो उपाय जाणून घेऊयात। मित्रांनो, उपाय सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही हे चॅनल पहिल्यांदाच बघताय तर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित सर्वात आधी पाहण्यासाठी या व्हिडिओला लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा। तर मित्रांनो, हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त या दोन वस्तूंची गरज आहे। बघा, त्यातील पहिली वस्तू आहे ती म्हणजे मध। कुठल्याही कंपनीचं किंवा कुठल्याही प्रकारचं शुद्ध मध तुम्ही या उपायासाठी वापरू शकतात। घरामध्ये किंवा आपल्याला या बाजारामध्ये सहज हे मध उपलब्ध होऊन जातं। तर मध आपल्याला या उपायासाठी लागणार आहे। दुसरं महत्त्वाची गोष्ट लागणार आहे ती म्हणजे सीतोफलादी चूर्ण। बघा, कुठल्याही प्रकारच्या आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये हे सीतोफलादी चूर्ण हे उपलब्ध असतं। तुम्ही कुठल्याही कंपनीचं सीतोफलादी चूर्ण वापरू शकतात। तर या आयुर्वेदिक सीतोफलादी चूर्णाचा खोकल्यासाठी कसा वापर करायचा ते आपण पाहूयात। बघा, या दोन वस्तू घेतल्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, साधारण एक वाटी घ्यायची आहे। वाटी घेतल्यानंतर 1 चम्मच मध आपल्याला या उपायासाठी एकदा वापरण्यासाठी घ्यायचा आहे। बघा, पूर्ण 1 चम्मच मध आपल्याला या उपायासाठी घ्यायचा आहे अशा पद्धतीने। मित्रांनो, मध घेतल्यानंतर आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत हे सीतोफलादी चूर्ण। मित्रांनो, हे जे चूर्ण आहे 1 चम्मच मध घेतल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा चम्मच हे सीतोफलादी चूर्ण त्यामध्ये मिक्स करायचं आहे। आहे सीतोफलादी चूर्ण हे आपल्याला अशा पद्धतीने या मधमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित। बघा, चम्मचच्या सहाय्याने किंवा बोटाच्या सहाय्याने आपण मध आणि सीतोफलादी चूर्ण यांचं मिश्रण अशा पद्धतीने तयार होईल। आता आपण याचा वापर नेमका कसा करायचा ते आपण पाहूयात। मित्रांनो, याचा वापर घरातील सर्वच जण म्हणजे 6 वर्षापुढील घरातील सर्वच जण खोकला जर झाला असेल तर याचा वापर करू शकतात। तर मित्रांनो, याचा वापर बघा, ज्या वेळेस आपल्याला खूप खोकला येतो किंवा खोकल्याचा जो त्रास असतो तो दूर करण्यासाठी आपण दिवसभरातून कधीही हे फक्त बोटाच्या सहाय्याने चाटण याचं करायचं आहे, चाटायचं आहे। असं केल्यानंतर तुमचा जो खोकला आहे तो तात्काळ बंद होऊन जाईल। खोकल्यावर अतिशय गुणकारी आहे, 100% रिझल्ट देणारा आहे। एकदा नक्की करून पहा आणि हा उपाय तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंटमध्ये जरूर कळवा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन माहितीसह। तोपर्यंत नमस्कार, टेक केअर।